नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आत्ता आपण करंटली आहोत मुंबई नाशिक हायवेवरती आणि टाईम बघा संध्याकाळचे वाजले 7:30 आणि आजचं व्हिडिओचं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, आज आपण बघायला चाललो आहोत काय काजवे। हां, तर आता आपण चाललो काजवे बघायला आणि पावसाळ्याच्या 1-2 आठवड्यापूर्वी तुम्हाला ते जास्तीत जास्त भेटतात बघायला। ते म्हणजे डोंगराच्या ठिकाणी जिथे झाडं आहे, जंगल आहे, अशा ठिकाणी आपल्याला काजवे बघायला भेटतात। काजवेचं वैशिष्ट्य तुम्हाला माहितीच आहे, त्यांचा प्रकाश जे झाडावरती आपल्याला दिसतं रात्री ते अतिशय सुंदर असं दिसतं आणि हे जो नजारा आपल्याला बघायला भेटतो हे काय नेहमी नसतं। पावसाळ्याच्या जस्ट 1-2 आठवड्यापूर्वी आणि मे महिन्याच्या एंडिंगला आपल्याला हे बघायला भेटतं। आता आपण ते कुठे बघायला जात आहोत ते सगळे डिटेल्स मी तुम्हाला थोडं पुढे देणार। तर आता सध्या माझ्याबरोबर आहे बेंड्या आणि मी आहे तन्मय आणि तुम्ही पाहत आहात ब्रदर स्ट्रीट। जरा ती रडते रे, ये माहिती हे बघ काय झालं सर, चल मग जा वरती वरती घे, मग सपोर्ट घे। ये उभी राहा, चल। अरे बाप, आता कसं बघितलं जरा, अय मा सगळे इकडे आले बघ, सगळे शिफ्ट इकडे झाले। जरा अशी ट्रॅकिंग करते आता। अय इकडे मा जरा कुठे चालली मा? आईचा अरे बापरे बापरे, 2 पार्टनर एकत्र। हा, तो काजवा बघ, त्याची लाईट दे ना आपल्याला, गाडी जाऊ पकडू ना आपण। हा, बसले माझ्या होते 2 आहे, 1-2 होते अजून। काजवे बघायला आलो आणि काजवे आपल्या गाडीवरच बसले बघ। हा हे बघा, शेवटी दिसली काजवेची लाईट दिसली। काजवा गाडीच्या आतमध्ये चाललेला आहे, बहुतेक गेला गाडीच्या आत गेला। गाडी पण आपलीच आहे। मित्रांनो, मुंबईपासून 180 किलोमीटरच्या अंतरावर भंडारदारा येथे दरवर्षी काजवे महोत्सव आपल्याला बघायला भेटतो। पावसाळ्याच्या अगदी सुरू होण्याच्या अगोदर इथे आपल्याला काजवे खूप मोठ्या प्रमाणात बघायला भेटतं भंडारदारा इथे। आणि हा एक फॉरेस्ट एरिया असल्यामुळे इथे फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक तुमच्याकडनं चार्जेस आकारतात, जसं की एका कारचे 100 रुपये आणि प्रति व्यक्ती 35 ते 40 रुपये इकडनं तुम्हाला मूल्य आकारतात। आणि तुम्ही बघू शकता की काजवे महोत्सवला खूप सारी गर्दी होती इकडे, खूप साऱ्या गाड्या मुंबईतून नाशिकतून बरेचसे लोक पब्लिक इथे खास काजवे महोत्सव बघायला येते। किती मस्त चमकत आहे बघा तुम्ही, किती मस्त छान चमकत आहे काजवे, एक नंबर वाटतं। हा बघा, दादाने आपल्या खिशात काजवे आता कल्याणला घेऊन जायचं नियम केलेला आहे इकडे डायरेक्ट दिसतंय। हा मग स्पष्ट दिसतंय एकदम। जारासाठी आता काजवे घेतलेले आम्ही है ना, जारा काजवे घेऊन जाणार आता कल्याणला। हा, आता एकदम क्लिअर दिसतं बघा काजवे, खिशात टाकले डायरेक्ट तुम्ही। लाईट चालू करायला दंड आहे बरं का मित्रांनो। काजवे दिसावा म्हणून पूर्णपणे अंधार इथे आहे, कुठल्या प्रकारची लाईट लावू देत नाहीये कोणी। जरा जाराचा बाबा जरा इकडे बघ पापा, जरा काजवा बघितला का तू? बघितलं का? हो, असं नॉर्मल मध्ये पण दिसत बघा काजवे चमकत आहे आणि आज झाड आहे ना दिसतं समोर। मित्रांनो, आज आपल्या बरोबर इथे जारा आलेली आहे। जारा जी आपली स्पेशल आहे आजच्या दिवशी। हा मम्मा पाणी पाहिजे तिला। आणि जाराचे पप्पा, जाराचे मम्मी आणि शेवटी माझे मम्मी पप्पा हे पण आज देखील आलेले आहे या ट्रिपला काजवे बघण्याकरता। काय पाहिजे मित्रांनो, भंडारदारा इथे येण्याकरता तुम्हाला स्वतःची गाडी असणे गरजेचं आहे किंवा भाड्याने तुम्ही गाडी घेऊन इथे येऊ शकतात, दुसरा पर्याय नाही आहे तुम्हाला। Searching for greatness in a sea of the dying and shameless, a sea of the aimless. I don't wanna be one of the nameless. I'ma wake up with the mind
Don't try to stop me, I exist to write my own story. I'll make a decision if I want some peace or if I want the glory, yeah. Don't want a life that is complacent or possibly boring. I just want a life that is worth. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता वेळ झाली आहे